फंडामेंटल ऑफ नर्सिंग, इन्फेक्शन कंट्रोल. प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपण डेफिनेशन बघितली इन्फेक्शनची अँड द ट्रान्समिशन ऑफ इन्फेक्शन, हाऊ टू ट्रान्सफर द इन्फेक्शन फ्रॉम वन पर्सन टू अनदर पर्सन हे बघितलं. अँड द डिसीज कॅन बी ट्रान्समिटेड इन 2 ways. याबद्दल आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये शिकलो आहोत. नेक्स्ट लेक्चर इज अबाउट नेझोकोमियल इन्फेक्शन. नेझोकोमियल इन्फेक्शन मीन्स हॉस्पिटल ॲक्वायर्ड इन्फेक्शन. जे हॉस्पिटलमध्ये राहिल्यामुळे होतं इन्फेक्शन त्याला बोलतात नेझोकोमियल इन्फेक्शन. नेझोकोमियल इन्फेक्शन आर द इन्फेक्शन विच आर ऑकर ॲज अ रिझल्ट ऑफ ट्रीटमेंट इन द हॉस्पिटल. जेव्हा आपण हॉस्पिटलमध्ये जातो, ट्रीटमेंट वगैरे घेतो आणि या दरम्यान होणारं जे इन्फेक्शन आहे त्याला बोलतात नोझोकोमियल इन्फेक्शन. ओके, म्हणजे एक आपण आउटडोअर पेशंट म्हणून गेलेलो आहोत काही चेकिंगसाठी किंवा एक्झामिनेशनसाठी किंवा मेडिकल फिटनेससाठी, तर अशा दरम्यान आपला कॉन्टॅक्ट बरेच पेशंट बरोबर येतो. ओके, आउटडोअर पेशंटमध्ये भरपूर प्रकारचे पेशंट असतात, वेगवेगळे कंप्लेंट्स घेऊन आलेले पेशंट असतात. तर अशा पेशंटचं आपल्याला इन्फेक्शन होतं. कोण खोकत असतं, कोण शिंकत असतं. तर आपण व्यवस्थित आपले प्रोटेक्टिव्ह डिव्हाइस वापरले नाही तर आपल्याला हे इन्फेक्शन होऊ शकतं आणि अशा इन्फेक्शनला काय बोलतात? नेझोकोमियल इन्फेक्शन. सेकंड वर्ड इज सेकंडरी इन्फेक्शन पण बोलू शकतो किंवा हॉस्पिटल ॲक्वायर्ड इन्फेक्शन. ठीक आहे. Nosocomial comes from a Greek word. Naso means disease and the chemion means to take care of. Okay, it is come from the Greek word. The nosocomial infection are even more alarming as the antibiotic resistance spread. The reasons why the nosocomial infection are so common include the hospital house large number of people who are sick and those immune system is weak, then he get this type of infection. त्यांची इम्युनिटी पॉवर कमी आहे, इम्युन सिस्टीम खूप वीक आहे, तर अशा लोकांना हे इन्फेक्शन लगेच होतं. ओके, हॉस्पिटल ॲक्वायर्ड इन्फेक्शन. हॉस्पिटल ॲक्वायर्ड इन्फेक्शन आपण IPD पेशंटला पण देत असतो. जसं आपल्या असेप्टिक टेक्निक आहेत ते व्यवस्थित आपण फॉलो करत नाही. आपण जेव्हा वायटल्स घेतो पेशंटचे, तेव्हा जेव्हा फिजिकल एक्झामिनेशन करतो तेव्हा आपण प्रॉपर ग्लोव्ज यूज करत नाही, आपण स्टरलायझिंग करत नाही प्रत्येक गोष्टीचं, तर अशा वेळेला हे इन्फेक्शन होऊ शकतं. ओके, मोस्टली यामध्ये स्ट्रेप्टोकोकाय आणि स्टॅफिलोकोकाय हे बॅक्टेरियाज इन्वॉल्व असतात. ओके, हॉस्पिटल ॲक्वायर्ड इन्फेक्शनमध्ये. या आपले जे आपलं हँडलिंग आहे त्यावर पण डिपेंड असतं, प्लस जे प्रोसिजर वगैरे आहेत आपल्या ज्या नॉर्मल प्रोसिजर आपण करतो पेशंटच्या, बेड मेकिंग आहे, माउथ केअर आहे किंवा IV इन्सर्शन आहे, IV ट्रान्समिशन आहे, ह्या सर्व गोष्टी आपण व्यवस्थित असेप्टिक टेक्निक फॉलो नाही केली या गोष्टी करताना तर पेशंटला हॉस्पिटल ॲक्वायर्ड इन्फेक्शन होऊ शकतं. ओके, जे सेंट्रल लाईन असते ज्या पेशंटला किंवा जो पेशंट व्हेंटिलेटरवर आहे, कॅथेटरवर आहे, तर अशा पेशंटना आपल्याला व्यवस्थित असेप्टिक टेक्निक रोज केअर देणं हे प्रत्येक ड्युटीमधल्या स्टाफचं कर्तव्य आहे. तर ते व्यवस्थित फॉलो केलं नाही तर पेशंटला नेझोकोमियल इन्फेक्शनला सफर व्हावं लागतं. ठीक आहे. जर आपण IVला ट्रान्समिशन केल्यानंतर 3 वे व्यवस्थित बंद नाही केला, कॅप लावली नाही, तर त्या 3 वेमधून पण पॅथोजन्स आतमध्ये जाऊ शकतात, बॅक्टेरियाज आतमध्ये जाऊ शकतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही IV लाईन यूज करता किंवा IV स्टॉप करता तर अशा वेळेला 3 वेला कॅप लावणं जास्त गरजेचं आहे, जेणेकरून पेशंटला इन्फेक्शन होणार नाही. ठीक आहे. किंवा कॅथेटर आहे पेशंटला, युरिनरी कॅथेटर आहे, तर कॅथेटर डेली त्याला केअर द्यावी लागते, बिटाडीन सोल्युशननी क्लीन करून घ्यावं लागतं. ओके, जर पेशंटला या कॅथेटरमधून UTI सारखे कंप्लेंट्स आले तर अशा वेळेला बोलतात कॅथेटर ॲक्वायर्ड युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन, कॉटी या हे नाव दिलं जातं. ओके, कॅथेटर असोसिएटेड युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन. ओके, हे आहे सेकंडरी इन्फेक्शन और हॉस्पिटल ॲक्वायर्ड इन्फेक्शन. Increase the use of outpatient treatments means that the people who are in the hospital are sick to an average. जर तुम्ही जास्त रिलेटिव्हना इन्वॉल्व केलं आहे, जर व्हिजिटिंग आवर्समध्ये जास्त रिलेटिव्हना अलाउ केलं तर अशा वेळेला त्या
प्रत्येक बाहेरून येणाऱ्या पर्सनकडून पेशंटला इन्फेक्शन जाऊ शकतं. The medical staff move from the patient to patient, providing a way for a pathogen to spread. आपण जे हॉस्पिटल स्टाफ आहे, हेल्थ वर्कर्स आहे, ते मोस्टली यामध्ये काय असतात, एजंट असतात. म्हणजे स्प्रेड करणारे, डिसीज स्प्रेड करणारे एजंट. म्हणजे एका पेशंटकडून दुसऱ्या पेशंटकडे आपण जात असतो, त्यावेळेला आपण प्रॉपर केअर घेतली नाही तर हे हॉस्पिटल ॲक्वायर्ड इन्फेक्शन होऊ शकतं. द रूटीन यूज ऑफ अँटीमायक्रोबियल एजंट्स इन द हॉस्पिटल क्रिएट द सिलेक्शन ऑफ प्रेशर फॉर इमर्जन्सी ऑफ रेजिस्टन्स स्ट्रेन. जर आपण आपल्याला जर डेली म्हणजे कंटिन्यू हँडवॉशिंग करायला जमत नसेल तर आपण सॅनिटायझरचा यूज केलं पाहिजे किंवा स्पिरिट यूज केलं पाहिजे ग्लोव्जवरती आणि त्यानंतर दुसऱ्या पेशंटकडे गेलं पाहिजे. द ट्रान्समिशन ऑफ नोझोकोमियल इन्फेक्शन जे आपण काल बघितलं तेच आहे, डायरेक्ट ट्रान्समिशन अँड इनडायरेक्ट ट्रान्समिशन. डायरेक्टमध्ये आपण डायरेक्ट टच करतो पेशंटला किंवा सेक्शुअल ट्रान्समिशन आहे. मोस्टली नोझोकोमियल इन्फेक्शन डायरेक्ट टचने होतं, हँडशेक आहे किंवा हग करणे, या गोष्टीमुळे इनडायरेक्ट इन्फेक्शन होऊ शकतं. डायरेक्ट इन्फेक्शन होऊ शकतं. अँड इनडायरेक्ट इन्फेक्शन बाय ड्रॉपलेट ट्रान्समिशन अँड वेक्टर बॉर्न डिसीजेस आहेत, एअरबॉर्न डिसीज आहे. ओके, हवेतून पसरणारा आजार. वेक्टर बॉर्न म्हणजे मॉस्किटो किंवा फ्लाईजमुळे पसरणारा आजार किंवा ओरल फूडमधून वॉटरबॉर्न डिसीजेस आहेत. हे वेगवेगळ्या प्रकारचे नेझोकोमियल इन्फेक्शनचं ट्रान्समिशनचे प्रकार आहेत. जे आपण काल बघितले ते सेम आहेत. देन हाऊ टू प्रिव्हेंट दिस नोझोकोमियल इन्फेक्शन. आपण कसं प्रिव्हेंट करू शकतो. फर्स्ट इज आयसोलेशन. आयसोलेशन करणं गरजेचं आहे. आयसोलेशन म्हणजे काय, एखादा TB, HIV किंवा HPSAG सारखा पेशंट आहे ज्याने दुसऱ्या पेशंटला त्रास होणार आहे, तर अशा पेशंटला आपण सर्व पेशंटपासून वेगळं ठेवायचं, त्याला बोलतात आयसोलेशन. ओके, म्हणजे एखाद्या स्पेशल रूममध्ये किंवा त्यांचा रूम ठरलेला आयसोलेटचा, प्रत्येक हॉस्पिटलमध्ये आयसोलेट रूम असतात, तर अशा आयसोलेट रूममध्ये जे डिसीज स्प्रेड करणारे पेशंट आहेत अशा पेशंटना तिथे आपण ठेवू शकतो. किंवा ज्यांना दुसऱ्यांमुळे डिसीज होणार आहे, म्हणजे ज्यांची इम्युनिटी पॉवर कमी आहे. इम्युनिटी पॉवर कोणाची कमी असू शकते, ज्यांना जे पेशंट डायलिसिसवर आहेत किंवा जे बर्न पेशंट आहेत, अशा पेशंटची इम्युनिटी पॉवर खूप कमी झालेली असते आणि अशा पेशंटला लगेच इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात. तर अशा पेशंटला पण आपण आयसोलेट करायचं आहे, जेणेकरून दुसऱ्या पेशंटमुळे त्यांना इन्फेक्शन होऊ नये. ठीक आहे, कारण जे डायलिसिसवर असतात पेशंट, तर त्यांना इम्युनिटी सरप्राईज करण्यासाठी त्यांना टॅबलेट दिलेले असतात. कारण त्यांची इम्युनिटी जर इन्क्रीज झाली तर ते प्रॉपर किडनी त्यांचं फंक्शन होऊ शकत नाही, म्हणून त्यांना इम्युनिटी सप्रेस करण्यासाठी टॅबलेट दिलेले असतात, म्हणजे इम्युनिटी पॉवर कमी होण्यासाठी. सो अशा पेशंटना पण आपण आयसोलेट करायचं असतं. सो फर्स्ट प्रिव्हेन्शन इज आयसोलेशन, म्हणजे सर्व पेशंटपासून एखाद्या स्प्रेड करणाऱ्या पेशंटला किंवा एखाद्याची इम्युन सिस्टीम कमी आहे तर अशा पेशंटना आपण सर्व पेशंटपासून वेगळं ठेवणे, त्याला बोलतात आयसोलेशन. सेकंड प्रिव्हेन्शन इज हँड वॉशिंग अँड ग्लोविंग. हँड वॉशिंग इज वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट टेक्निक. ओके, आपण हँड वॉशिंग कशा प्रकारे करतोय हॉस्पिटलमध्ये, काय हँड वॉशिंगची टेक्निक, palm to palm, then between the fingers, back to the fingers, then tip of the nails or tip of the fingers, surround the or around the thumb and around the wrist. हे आपले हँड वॉशिंगची टेक्निक आहे, याप्रमाणे आपण हँड वॉशिंग करायचे. सो हँड वॉशिंग इज द सेकंड प्रिव्हेन्शन अँड यूज ग्लोव्स. Next prevention is apron. Wearing an apron during the patient's care reducing the risk of infection, and the apron should either it is disposable or it is used only when caring for the specific patient. काही स्पेसिफिक पेशंटची केअर घेण्यासाठी, म्हणजे जे मी सांगितलं बर्न पेशंट आहेत किंवा डायलिसिसचे पेशंट आहेत, अशा पेशंटची केअर घेण्यासाठी आपण स्पेशली गाऊन यूज करतो. जे स्टरलाइज असतात ते पण यूज करू शकतो किंवा जे डिस्पोजेबल गाऊन आहेत ते पण आपण यूज करू शकतो. नेक्स्ट इज द मेटिगेशन, म्हणजे
आपण एखादा डिसीज कमी करणे किंवा स्प्रेड ऑफ इन्फेक्शन कमी करणे वेगवेगळ्या प्रकारे, म्हणजे यूजिंग द डिसइन्फेक्टंट, वेगवेगळ्या प्रकारचे सॅनिटायझर यूज करणे किंवा फ्लोअर क्लीन करणे, प्रत्येक गोष्ट व्यवस्थित क्लीन करणे विथ द यूज ऑफ द डिसइन्फेक्टंट, त्याला बोलतात मॅटिगेशन. फर्स्ट राईट डाऊन द नोझोकोमियल इन्फेक्शन. It is also known as hospital acquired infection. It is a secondary to the patient's original condition. म्हणजे पेशंट जो वेगळ्या कारणासाठी ॲडमिट झालेला आहे पण त्याला सेकंडरी इन्फेक्शन झालेलं आहे, त्याला आपण हॉस्पिटल ॲक्वायर्ड पण बोलू, नोझोकोमियल इन्फेक्शन पण बोलू शकतो. रिझन्स ऑफ nosocomial infection. First one, those immune system are often weakened get chance of getting हॉस्पिटल ॲक्वायर्ड इन्फेक्शन. शॉर्ट फॉर्म देते हैं. Increase the use of outpatient treatment means increased use of patients treatment means that the people who are in hospital are sick on average. Medical staff move from patient to patient, providing a way of spreading infection.
Many medical procedures bypass the patient's natural barrier. Many medical procedure bypass the patient's natural barrier. Natural barrier आपले काय आहेत? म्हणजे बॅरियर म्हणजे काय? भिंत. ओके, जे आपलं नॅचरल बॅरियर काय आहे? नोज आहे किंवा स्किन आहे. तर हे जे नॅचरल बॅरियर्स आहेत, ओरल कॅव्हिटी आहे, यामधून इन्फेक्शन आतमध्ये जाऊ शकतं काही प्रोसिजरमुळे. जसं आपण राईस ट्यूब टाकतो किंवा इंट्युबेशन करतो. जर आपण व्यवस्थित स्टराईल ग्लोव्ज यूज नाही केले, स्टराईल टेक्निक फॉलो नाही केली इंट्युबेशनच्या वेळेला, तर आपण त्या थ्रू आपले जे ऑर्गॅनिझम्स आहेत, पॅथोजन्स आहेत, ते आतमध्ये घेऊन जाणार आहोत पेशंटच्या. ओके, सो मेनी मेडिकल प्रोसिजर बायपास द पेशंट्स नॅचरल बॅरियर. स्किन एक आपलं बॅरियर आहे. जर आपण वेनफ्लो टाकताना प्रॉपर सेप्टिक टेक्निक फॉलो नाही केली तर आपण वेनफ्लोमधून पण इन्फेक्शन पेशंटमध्ये पाठवू शकतो. ठीक आहे. So these are the reasons of nosocomial infection. First reason is those immune system are often weakened, get chance of hospital acquired infection. Increase the use of outpatient treatments means that the people who are in hospital are sick on average. The medical staff move from patient to patient, providing a way of spreading infection. Many medical procedure bypass the patient's natural barrier. ट्रान्समिशन मी आता परत लिहून देत नाही, कारण काल आपण लिहिलेलं इनडायरेक्ट अँड डायरेक्ट ट्रान्समिशन सेम आहे नोझोकोमियलमध्ये. फक्त इनडायरेक्टमध्ये ह्याच्यामध्ये सेक्शुअल ट्रान्समिशन येणार नाही, फक्त टचिंग अँड हगिंग वगैरे ह्या प्रकारचे इनडायरेक्ट ट्रान्समिशन. ओके, सॉरी, डायरेक्ट ट्रान्समिशन आहे. इनडायरेक्टमध्ये वेक्टर ट्रान्समिशन आहे, एअरबोर्न आहे, देन ड्रॉपलेट ट्रान्समिशन आहे, and waterborne, fecal and oral transmission. Then prevention of nosocomial infection. आता सर्व प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये हे प्रॅक्टिस केलं जातं. नोझोकोमियल इन्फेक्शनसाठी कमिटी उभी केली जाते. इन्फेक्शन कंट्रोल कमिटी बोलतात. त्यामध्ये एक स्टाफ असतो, एक डॉक्टर असतो आणि एक इन्फेक्शन कंट्रोल कमिटी मेंबर असतो. ओके, जे NABH हॉस्पिटल आहेत. NABH म्हणजे नॅशनल ॲक्रेडिटेशन ऑफ हेल्थ केअर प्रोव्हायडर्स. ओके, NABH बोर्ड ऑफ नॅशनल ॲक्रेडिटेशन बोर्ड फॉर हेल्थ वर्कर्स समथिंग या टाईपचं आहे NABH. तर NABHमध्ये हॉस्पिटल ॲक्वायर्ड इन्फेक्शन ही एक कमिटी असते. ओके, त्या कमिटीमध्ये सर्व हे फॉलो केलं जातं. म्हणजे तुम्हाला कॉटीचा फॉर्म असतो. कॉटी म्हणजे कॅथेटर असोसिएटेड युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन. जे हॉस्पिटलमध्ये पेशंट आल्यानंतर ज्याला कॅथेटर इन्फेक्शन होतं त्याचं नाव लिहिलं जातं. एक बुक केली जाते कॉटीची आणि त्याच्यामध्ये ते नाव दिलं जातं त्या पेशंटला, किती दिवस झाले कॅथेटर करून आणि किती दिवसानंतर पेशंटला हे इन्फेक्शन झालेलं आहे. तर अशा प्रकारे बुक केली जाते. जेव्हा तुम्ही आता प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये वर्क कराल तिथे तुम्हाला हे सर्व दिसेल. ही इन्फेक्शन कंट्रोलसाठी वेगवेगळे मेजर्स. हँडवॉशिंगचं बोल्ड चार्ट लावलेला असतो. जिथे आपण हँडवॉश करतो तिथेच मोठा चार्ट लावलेला असतो. प्रॉपर टेक्निक लिहिलेल्या असतात हँडवॉशिंगच्या. बघितलं आहे का कधी? आहे हॉस्पिटलमध्ये? नाही आहे. जे NABH हॉस्पिटल आहेत त्या हॉस्पिटलमध्ये हे सर्व आहे. इकडे सह्याद्रीला आहे. सो फर्स्ट इज आयसोलेशन. प्रिव्हेन्शन,
These precautions are designed to prevent transmission of microorganisms by common routes in hospital. म्हणजे जर आपण आयसोलेट केलेलं पेशंट आहे तर तिथे आपण वेगळे ग्लोव्ज यूज करणार, तिकडच्या बेडशीट वेगळ्या ठेवणार, तिकडचं जे डिसइन्फेक्शन आहे ते वेगळ्या प्रकारे करणार. ओके. These precautions are designed to prevent the transmission of microorganisms by common routes in the hospital. Next is hand washing and gloving. Hand washing frequently is called the single most important measure to reduce the transmission of infection. Washing hands as promptly and thoroughly as possible between the patient contact and after the patient contact. 5 मोमेंट्स आहेत हँड वॉशिंगच्या. कोणत्या कोणत्या 5 मोमेंट्स त्याचा पण चार्ट लिहिलेला असतो हॉस्पिटलमध्ये. 5 मोमेंट्स ऑफ हँड वॉशिंग्स. बिफोर टचिंग द पेशंट, आफ्टर टचिंग द पेशंट, आफ्टर टचिंग पेशंट सराउंडिंग, बिफोर any aseptic technique, and after touching the body fluids. ओके. या 5 मुवमेंट्स आहेत हँड वॉशिंगच्या. कोणत्या कोणत्या आहेत? बिफोर टचिंग द पेशंट, आफ्टर टचिंग द पेशंट, बिफोर एनी असेप्टिक टेक्निक, आफ्टर टचिंग पेशंट सराउंडिंग. कुठलंही पेशंटचं सराउंडिंग आहे ते त्याचं लॉकर असू दे किंवा त्याचे कोणतेही ऑब्जेक्ट असू दे किंवा त्याची फाईल असू दे. ओके. आफ्टर टचिंग द पेशंट सराउंडिंग अँड आफ्टर टचिंग द बॉडी फ्लुइड्स. कुठलंही बॉडी फ्लुइड असेल, तुम्ही ब्लड कलेक्शनला जाता किंवा आय व्ही लाईन चेंज करायला जाता, तर कुठल्याही बॉडी फ्लुइडला, पेशंटच्या बॉडी फ्लुइडला टच केलं तरी तुम्हाला हँड वॉशिंग करायचे आहेत. ओके. या 5 मुवमेंट्स आहेत. 5 मुवमेंट्स ऑफ हँड वॉशिंग. Before touching the patient, after touching the patient, before doing any aseptic technique, after touching patient's surrounding, and
or exposure of patient's body fluid. ओके, या 5 मुवमेंट्स आहेत तेव्हा तुम्हाला हँड वॉशिंग करणं मस्ट आहे. बिफोर टचिंग द पेशंट, आफ्टर टचिंग द पेशंट, बिफोर डूइंग एनी असेप्टिक टेक्निक, आफ्टर टचिंग पेशंट्स सराउंडिंग, आफ्टर टचिंग और एक्सपोजर ऑफ पेशंट्स बॉडी फ्लूइड. In addition to hand washing, gloves play in an important role. हँड वॉशिंग करण्याबरोबरच ग्लोव्ज पण यूज करणं जास्त गरजेचं आहे. In addition to hand washing, gloves play an important role in reducing the risk of transmission of microorganisms. Gloves are worn for 3 important reasons in the hospital. First reason is provide or protect barrier. हे आपलं काय प्रोटेक्टिव्ह बॅरियर आहे. म्हणजे आपल्या स्किनला कट झालेलं असतो, फिंगर्सना कट्स असतात, तर आपण जेव्हा HIV पेशंटला किंवा कुठल्याही स्किन डिसऑर्डरच्या पेशंटला टच करायला जातो त्याआधी आपलं ग्लोव्ज घालणं महत्त्वाचं आहे. ते एक भिंत निर्माण करतं. ओके, आपल्या स्किन आणि पेशंटच्या स्किनमध्ये एक बॅरियर असतं, म्हणून ग्लोव्ज यूज करायचं. पहिलं का इम्पॉर्टंट आहे. फर्स्ट इम्पॉर्टन्स इज to wear the gloves to provide a protective barrier. ओके, हे प्रोटेक्टिव्ह बॅरियर आहे म्हणून. अँड टू प्रिव्हेंट द ग्रॉस कॉन्टॅमिनेशन ऑफ द हँड्स वेन टचिंग द ब्लड, बॉडी फ्लुइड, सिक्रिशन्स अँड म्युकस मेम्ब्रेन. कुठलेही बॉडी फ्लुइड असू दे, ते युरिन असेल किंवा ब्लड असेल, सिक्रिशन्स असतील, म्युकस मेम्ब्रेन असेल, कुठल्याही बॉडी फ्लुइडला आपण टच करण्याआधी आपण काय करतो, ग्लोव्ज वेअर करतो. हे आपल्याला प्रोटेक्टिव्ह बॅरियर निर्माण करतं. देन नेक्स्ट इज द नॉन इंटॅक्ट स्किन. द वेअरिंग ग्लोव्ज इज अ स्पेसिफाईड सर्कम्फरन्स टू रिड्यूस द रिस्क ऑफ एक्सपोजर टू ब्लडबॉर्न पॅथोजन्स. जे ब्लडबॉर्न पॅथोजन्स कोणाला म्हटलं आहे, जे ब्लडनी ट्रान्समिट होतात डिसीज, म्हणजे HBS AG आहे, SCV आहे आणि HIV. हे 3 जे रोग आहेत, 3 डिसीजेस आहेत, याचे जे पॅथोजन आहेत हे ब्लडनी एकमेकांपर्यंत ट्रान्सफर होतात. जर आपण त्या ब्लड कलेक्शनच्या वेळी, अशा पेशंटच्या ब्लड कलेक्शनच्या वेळी ग्लोव्ज नाही घातले आणि तुमच्या जर हाताला की डीप कट आहे किंवा थोडासा कट आहे, आपण त्याला लक्ष नाही दिलं तर आपल्याला तो डिसीज होऊ शकतो. म्हणून ग्लोव्ज वेअर करणं जास्त महत्त्वाचं आहे. द second, gloves are worn to reduce the likelihood that microorganisms present on the hand of the personnel will be transmitted to the patient during the invasive or other care of procedures. जे आपल्याकडे ऑर्गॅनिझम्स आहेत ते आपण पेशंटला देतो ड्युरिंग द प्रोसिजर्स. माउथवॉश सारखी प्रोसिजर आहे किंवा स्पंजिंग सारखी प्रोसिजर आहे किंवा आय केअर वगैरे अशासारखे प्रोसिजर आहेत. अशा प्रोसिजरमध्ये आपण पेशंटला इन्फेक्शन देतो, म्हणून ग्लोव्ज घालायचे असतात. Then third, gloves are worn to reduce the likelihood the hands of the personnel contaminated with the microorganisms from a patient or a fomites can transmit these microorganisms to another patients. In this situation, the gloves must be changed between the patient. थर्ड, आपण जेव्हा एका पेशंटकडून दुसऱ्या पेशंटकडे जातो तेव्हा आपण वेअर करायचे असतात ग्लोव्ज, किंवा जे आधीचे ग्लोव्ज आहेत ते चेंज करून दुसरे ग्लोव्ज घालायचे असतात. ओके, सो 3 प्रकारे ग्लोव्ज चेंज करायचे असतात. पहिलं कशासाठी आपण चेंज करतो, बॉडी फ्लुइडला एक्सपोजर होतो तेव्हा ग्लोव्ज यूज करतो. सेकंड थिंग इज आपण स्वतः पेशंटला इन्फेक्शन देतो आहे अशा वेळेला, म्हणजे प्रोसिजरच्या वेळेला आपण ग्लोव्ज वेअर करायचे. थर्ड, एका पेशंटकडून दुसऱ्या पेशंटकडे जाताना ग्लोव्ज चेंज करायचे किंवा वेअर करायचे. ठीक आहे, राईट डाऊन. इन ॲडिशन टू हँड वॉशिंग,
Gloves play an important role to reduce the transmission of infection. यामध्ये पण फर्स्ट इज patient's body fluid, before patient's caring procedures, and third one is gloves must be changed between patient's contact. The third preventive measure is using aprons. Wearing apron during the patient can reduce the infection. Can reduce the infection. And fourth is mitigation. It means implementing a quality assurance. क्वालिटी ॲश्युरन्स म्हणजे काय? जे हँडवॉशिंग मी तुम्हाला सांगितलं, प्रत्येक हॉस्पिटलमध्ये युनिव्हर्सली हे सर्व फॉलो केलं जातं. हँडवॉशिंगची टेक्निक आणि बोर्ड चार्ट. ओके, 5 मोमेंट्स ऑफ हँडवॉशिंगचा चार्ट पण लावला जातो. देन निडल स्टिक इंजुरी, जर एखाद्या स्टाफला निडल स्टिक इंजुरी, निडल स्टिक म्हणजे पेशंटचं ब्लड घेतल्यानंतर किंवा पेशंटला इंजेक्शन दिल्यानंतर जर तीच निडल स्टाफच्या बोटामध्ये घुसलेली आहे त्याला बोलतात निडल स्टिक इंजुरी. ओके, तर तो पेशंट आपण चेक नाही केलं, त्याचं ब्लड टेस्टिंग नाही केलं, तो पेशंट HIV आहे, HBsAg आहे किंवा VDRL आहे, कुठलाही डिसीज आहे पेशंटला ते आपल्याला माहिती नाही आहे, म्हणून ती केअर त्यानंतर घेतली जाते. म्हणजे निडल स्टिक इंजुरी झाली जर एखाद्या स्टाफला तर ते हॉस्पिटल ॲक्वायर्ड इन्फेक्शनची जी कमिटी आहे, त्या कमिटीला इन्फॉर्म केलं जातं की या स्टाफला निडल स्टिक इंजुरी झाली आहे. मग ते त्या स्टाफला OPDला नेलं जातं. OPDचा फॉलोअप घेतला जातो प्रत्येक वेळेला, तिचं ब्लड टेस्ट केल्या जातात. ओके, तिला व्यवस्थित मेडिकेशन चालू केलं जातं. हे सर्व येतं क्वालिटी ॲश्युरन्समध्ये.
क्वालिटी ॲश्युरन्समध्ये डिसइन्फेक्शन प्रोसिजर येतात, वेगवेगळ्या डिसइन्फेक्शन प्रोसिजर, म्हणजे ऑपरेशन थिएटर आहे तर ऑपरेशन थिएटरमध्ये क्लिनलीनेस कसा केला पाहिजे, कोणतं डिसइन्फेक्टंट यूज केलं पाहिजे, किती दिवसांनी क्लिनलीनेस केला पाहिजे, फॉर्मॅलिन यूज केलं जातं, ओके. फ्युमिगेशन केलं जातं ऑपरेशन थिएटरमध्ये, तर ते फ्युमिगेशनमध्ये काय यूज केलं पाहिजे, कोणत्या प्रमाणात यूज केलं पाहिजे ते सोल्युशन, आणि किती वेळ आठवड्यातून झालं पाहिजे फ्युमिगेशन, हे सर्व कशामध्ये येतं, क्वालिटी ॲश्युरन्समध्ये. अजून काही आहेत जे डिसइन्फेक्शनच्या सर्व प्रोसिजर आहेत किंवा प्रिव्हेन्शनच्या जेवढ्या प्रोसिजर आहेत ह्या सर्व कशामध्ये येणार, मिटिगेशन. म्हणजे मिटिगेशन मीन्स अ क्वालिटी ॲश्युरन्स, म्हणजे ज्यांनी हॉस्पिटल स्टाफला पण त्रास होणार नाही प्लस पेशंटलाही त्रास होणार नाही. देन बॉडी, इथे आपण हा टॉपिक स्टॉप करूया. नेक्स्ट लेक्चरला आपण असेप्सिस, द प्रिन्सिपल ऑफ असेप्सिस, मेडिकल हँड वॉशिंग टेक्निक, सर्जिकल असेप्सिस, हे सर्व आपण पुढे बघणार आहोत. अँड बायोमेडिकल वेस्ट.